स्वागत करते। आज आपण बनवूया मेथीचे पराठे। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, इथे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 जोडी मेथी चिरून घेतली आहे बारीक, 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरं, ओवा घेतलाय, मीठ चवीनुसार, 2 बारीक हिरव्या मिरच्या चिरून, आलं लसणाची पेस्ट, हळद 1 चमचा, कोथिंबीर घेतली चिरून, 2 चमचे बेसन आणि हिंग आणि 1 चमचा भरून तेल याच्यामध्ये टाकणार आहे पिठामध्ये। चला आता आपण पीठ मळायला घेऊया। चवीपुरतं मीठ, मेथी, कांदा, जिरं, ओवा टाकताना जर हातावर हे करून टाकायचा, हिंग, लाल तिखट, हळद, आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, बेसन, कोथिंबीर। आता आपण चांगलं पहिलं मिक्स करून घ्यायचं, त्याला आधीच पाणी टाकायचं नाही, चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण। आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया। पीठ घट्ट मळून घ्यायचं चांगलं। बघू शकता किती छानपैकी पीठ मळलं गेलं आणि मेथी कशी दिसते, कांदा वगैरे छानपैकी पीठ चांगलं मळून घ्यायचं। आता आपलं पीठ मळून झालं आहे। आता आपण पराठे बनवायला घेऊया। 2 वाटी पिठामध्ये जवळजवळ 20 पराठे होतात माझे, तुमच्यावर आहे तुम्हाला केवढे बनवायचे। हे मी गोळे बनवून घेतले, आता आपण लाटायला घेऊया। जास्ती पण पीठ लावायचं नाही, थोडं थोडं पीठ लावायचं। बघू शकता कशी मस्तपैकी मेथी दिसते, हिरवी हिरवीगार। बेसनचं पीठ टाकतो त्यामुळे आपलं पीठ थोडं चिकट होतं। थोडं थोडं तूप लावून घ्यायचं, तुपाने टेस्ट चांगली येते। तेल लावायचं असेल तेलाचं पण काय वांधा नाही, तेल पण चांगलं असतं, तुपाची टेस्ट वेगळी लागते। चांगले संपूर्ण भाजून घ्यायचे, संपूर्ण साईड कडा। बघू शकता कसं भाजलं आहे। आपला झाला आहे, काढून घेते। आता आपले पराठे करून झालेले आहे। आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। आपले पराठे तयार आहेत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। कमेंट द्यायला विसरू नका आणि घरी करून नक्की बघा।